मेगेलొట్టు मेगेल सका मधुमंगल अस आम्ही कृष्णाले सका आम्ही केदनै कृष्णलొట్టు अशे पुराजनांक स्वागतम सुस्वागतम सगळ्यांकै आंगेल साष्टांग प्रणाम. सुबला कार्तिक महिना म्हणल्यारी कृष्ण परमात्माले प्रीती महिनो. गोवर्धन लीला राधा कुंड प्रकट जलले, दामोदर लीला श्रीराम अयोध्या वापस आयलेले, नरकासुराल वध जलले, कृष्ण परमात्मानं गायचर सुरू केलेले आणि असले मस्त अनेक देवाले लीले पुरे हे महिना तो जललेस. वै मधुमंगल सूत गोस्वामीनं पद्मपुराणात कार्तिक व्रत ಬಗ್ಗೆ सांगेलस. कोण कार्तिक व्रत चंद कोण करताची तंगे लग्गी यमदूत यानाची. कार्तिक व्रत फल होळे 100 यज्ञ केलेल फल पशी चढ अस. शीतल सुबला आम्ही आता अत्यंत महत्वपूर्ण कार्तिक महिन्याचे दामोदर लीला पळयवे. पुराजनांकै जायत नवे. मधुमंगल ह्या लीला वृंदावनांतू कृष्ण 2.5 वर्ष चरड असताना दिवाळी दिवसू जलालस. वै पुराजनक गोतस कृष्णाक लोणी मलड कितले इष्ट म्हणू आणि विंगड गोपील घरकड वचून लोणी चोरतशिल. वै त्या मात्र नाही. वृंदावनांतू कृष्णाल ಬಗ್ಗೆ पुराजनांक ತಂಗೆಲ್ आनू अम्मा गोपी गोपा रूक जाड कृष्णाले ध्यान केमू. सुबला आम्ही आता वृंदावनांतू गोप्यांगेल घरकडे कसन जत्तस म्हणून पळयवे. हा पळया. यारे पोरा आमगे घरा, यारे पोरा आमगे घरा पुरंदरा, यारे यारे तू नंद कुमारा, यारे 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 तू नंद कुमारा, यारे पोरा आमगे घरा पुरंदरा, यारे यारे तू नंद कुमारा, यारे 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 तू नंद कुमारा. कृष्णा खाऊच्या म्हणून लोणी तयार ಕೊಂದವಳ ನೆಲಕಾತಿ ನೀವು. ಯಾರ ದೇವಾಧಾರಿಗಳು ಪೋಟೋನ್ಗೆ ಮಿಗೆಲ ಮಗರಿಗಳು धीरे कुम्मा घर सोन दूर गेलारी मारे तू गेलम्मा. उंड मंड जिलेबी करनो तुका दित पुट्टा, रंगाण खेळखेळी रागा पेट्टी तुका सकदित्ता. वगी या लगी या यार मिगल देवा, यार मिगल जीवा, धीरे वैकुम्मा बांधवा. कसा का शब्दू राब तुका हाडी सोना हवा तुगेला मला गिवन नक्कीच पडा. पडे तुगे पुस्तक लोणी खामताना शिदन हळा पडला, कशी सारवून घेतला पडला, घर भरी तपिला विंगड. तू म्हणले नव्हता तश्कर न म्हणू, तश्केली कुडले हांदाके म्हणू, पण तुगे शेंदू का. हे मालिनी, तू कृष्णाले ध्यान केलेले चिके चढ जले मू. तू कृष्णा खाला म्हणलकलेवे समपळे तो कृष्ण की तुगेल पूत चंद्रा. हे कशी कृष्णा का हळले नव्हे. आता कळवे अनेक पंत मग धरलेली तेदेना तुगेल पूत ने तुगेल बामून असता. हो कसले केदा नाही. विंगड थे वचून लोणी खाता आणि दुकुनु हावची मेगे चढा लोणी कर. आता यशोदे तीच कृष्णा कती लोणी घंटू भाई सत्ता. तू गोतस नाही मधुमंगल कृष्णाक गाय मळे मस्त खुशी म्हणू. वै आज
सांग तुवें कितलो बण्णाक गाय दूध पिल्ला एकाची दवे बण्णाच मो जायत धवे गाय खंयची बण्णाक दूध दिता दवे काले गाय काळेची नाही दवेची जलरी वृंदावनांत तू तशी नाही नंद महाराजा लगी 9 लक्ष गाय आशिल्यांची आणि मस्त बण्णा गाय आशिल्ले धवे गाय धवे बण्णा दूध दिता तांबड गाय तांबड बण्णा दूध दिता नीली गाय नीली बण्णा दूध दिता कृष्णाले मन प्रकारी कृष्णाक विंगड विंगड गायी दूध दिता आशिले गायीक कृष्ण म्हळे पंच प्राण कृष्ण गायी सोडू ना गायी कृष्ण सोडू ना अत पुरा गायी ನೀಲಿ मृदंगी तिळकिनी शुक्ली नंद महाराजले अंगणांतू कसं करतास म्हण पळयावा हे अरुणी आमगेल पोट कसन करतास केशसच्या पोटा गेल मनाची आमगेल बांगड निद्राला की म्हणनवा Berunik amgel puru utikta sa spanal dut sa खेळ का मंजरी अंगल गुंडू पोरू नीली दूध पिता शामिली दूध पिल्लेरी देवा खुशी देता तशीची अरुणीले दूध पिल्लेरी अंगल भंगराक मस्त शक्ती येता सुषदा मैयानं मेगल दूध काढू खून करूक दवलेला सा वही पद्मगंधी यशोदा मैया मेकेल दूध अधिकोनो लोणी गंटे तस पुरे जन पळया कितले चन कोण मैया कृष्ण बग्गे पद्य सांगत जी लोणी गंटे तस पळया आजी कृष्णता पूर जनरನ್ನ वचून खेळुवचास बाळ में गेलो बार रे अंगांची के काळ रे दौळसन रुंद कान सुंदर रूप रे हातान तुची मुरळी पायाकची गगरी नवरत्नाच्या पट्टे अति सुंदर रूपरी धैया चोरनु खत्तल रे शकटासुरा मलल रे पूत नीले जीवतन रे दृष्टि जो पडतल रे रुपया हिंदला निदला रे गळ्या वैजयंती माळ रे मत्या मोरा किरीट रे चोयला दळ भट रे हास कितले चंद रे दांत मगरे काळरे हसता हसता योधानो राक्षस देवच्या तुकनुनु मैया आइल रे बाप पोटा भूक दिले वे यो दूध दूध हंगा ऊर हाव तेत्ता मेगन पची दूध होडवे राब लाल क्लोनिया संग कशी फुटत मटकी क हातरा गेम फुटवीत ने
हा हे कसं मो हाव तुगे खातीर लोणी करो बसले हागे लूटी मस्त जेत जात परत पायाचेच मोहंगा राब असता का उंड बांधी लोण्या उंड बांधी मंगराया कोणा काही सांगू नका तुक्कद मैया उंड बांधी लोण्या उंड बांधी तिन्ही दोन्ही पांच बलरामा घेन तू नाच हि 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 राब रे खोई घाऊनता हे वाना ಒಟ್ಟು ಲೂಟಿ ಗೆಲ್ಲಲ್ಲ ಮೇ ತುಮೆ ಹಜೆ ಒಟ್ಟು तो बन्नु घालत पड़े नहीं भैया पळेल्वे पुरा जनान अनादि परम देवोत्तम पुरुष कृष्ण कोणा बित्तस म्हणू सगळे ब्रह्मांड कृष्णा बित्ता हंग पळया कृष्णो यशोदामया बित्तस कसं एक भाग्य नवे यशोदामयाले सकट पले आची रे कृष्ण बंधन घरचे पडे आची गम्मत पडे आची घ्या मैया दोरी घ्या बंदी तक्का जोर जलाता हाँ है कशी कितले बंदी लारी दोरी दोने बहुत तिकले ऊने जतस मो माया गांडी घालू का जतन ना क्या माया आने के दोरी क्या हे दोन्ही बोटा तिथले उणी पडचे देव कसन देखोन दित्तस म्हणेरी एक आमगेल प्रयत्न अनेक दवाल अनुग्रह असलेली मात्र नव्हे आमगेल प्रयत्नाक फळ मिळता आम्ही प्रयत्न केले मात्र नव्हे दवाल अनुग्रह मिळचे तुम्हाला देवाक बांधूक कशी साध्य देवानं ओपून घेतल्यावर मात्र नव्हे देवाक बांधूक जाता यशोदामयाले भक्तीक मोगाक त खुशी जावनो देव कडे कई बांधून घेवचे ऐकता तशी जावनो आम्ही कृष्णाक दामोदर म्हणून आपयतती दाम म्हणल्यारी दोरी उधर म्हणल्यारी देवाल पोट यशोदामयानं कृष्णाक अशी मोगाने बांधली निमित्त कृष्णाक दामोदर म्हणून नाव आयले दामोदर भगवान की जय हब्बा मग आत्ता बांधू जले हांगा ऊर हांव घरा सकट काम कोण येता कोण त्या कृष्णा बांधिलेला तो नारायणो नरसिंह तो सृष्टिकर्ता हाव बांधिलेले तो भगवंतु तू कोणतो जेलेरा हाव संकर्षणो आदिशेषो हजार हड्यस तो भगवंतु हा चूरू मजर शब्द आयलेरा मेगले धाम नंततो आणि तू व शेषनागु ब्रह्मांडात सगळे अवतार मेगे घरकडे येव कवे आता तू व हांगा दुकून वसना जाल्यारा हाव तुक वेत देवट बनवून घालता
कृष्णा मायन बंदिला कसने कच्चा जाए ना तू तशी जाऊ का मग वापस एकलो सुनले में राब अनेक चोट लूटी कट पड़ात हेर का दुकुनु बाहेर आईले नला कुबेर आणि मणिग्रीव म्हणू श्रीमंत गजांची कुबेराला पूत नारद मुनीनं तंका श्राप दिल्या निमित्त यमलार्जुन रूक जावनु नंद महाराजाले अंगणांतू आशिल्यांची नारद मुनीले विशेष अनुग्रह निमित्त हे शेल्डुवांक देवाले वृंदावनांतू दर्शन मिळले देवाक तगेल भक्तु मेळेरी कितली प्रीती पडया देवान तगेल भक्तु नारद मुनीले उत्तर दवरचे खातीरी कृष्णान हांगा येवनु तांका मुक्ती दिले तशी जावनु आम्ही कृष्णाक मुकुंद म्हणून म्हणटाची कृष्णा कृष्णा महायोगिं त्वमद्य पुरुषा परः व्यक्तं इदं विश्वं रूपं ते ब्राह्मणा विदुः देवा तू परमायोगी अंगेल वैरी नारद मुनीले विशेष अनुग्रह तुगेले लीला तुक पूरा करता सकड भूतकाल वर्तमान भविष्य तुक गोतस तू सर्व कारणाचे कारणो विशेष बाल गोपाल रूपारी प्रकट जाऊन आमका उद्धार केले नमः परम कल्याण नमः परम मंगला वासुदेवाय शांताय यधूनां पतये नमः वासुदेवा सर्व जगत नियंत्रकु तू पुरा जीवराशिक परम कल्याण आणि मंगल करता तुगेले पदार वृंदाक अम्मे विनम्र प्रणाम अर्पण करताच देवा तू कसने जाणी रूक पडला बाबा रूक पडला कशी पडले रूक दवा कसने जायनी नव्हे तुका कोण बंदिलेल हे राग पोराह बंदिलेल करता दामोदर भगवान की जय दामोदर लीला की जय यशोदा मैया की जय तकडान पडेल नवे दामोदर मणेरी कोण म्हणू अत्त पुरा जनांकी कळवे कृष्णाक आम्ही यशोदा मैया मणकीची भक्तीन मात्र बंधु साध्य नवे अत्त आम्ही चंद दामोदराक दामोदराष्टकम सांग्या हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम रामा हरे हरे